चला टेस्ट करण्यासाठी आम्ही वरलीवरून खास पाहुणे बोलवलेत. ताई मीठ टाकला का? हा मीठ टाकला, जिरा टाकला. बघा आमच्या दिलूची नवीन हेअरस्टाईल. वरली वाया दादर टू विक्रोली आली आहे, बरोबर ना? आवळ्याची चटणी खायला. चटणी बनवली की नाही? बनवली. नाही मला दिसली नाही, बरोबर दाखव. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते, मी आवळ्याची चटणी बनवते. हे आवळे कापून घेतले आणि एक तुम्हाला कापून दाखवायला ठेवलाय. आणि आवळ्याची चटणी आहे ना ताई बनवते. आवळ्याची फोडं बारीक बारीक केली ना, मग ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना चांगली पटकन वाटतात. मध्ये बी असते म्हणून साईडने आवळा कापून घ्यायचा. आणि आपण अशी आवळ्याचा ज्यूस पण दाखवलाय ना. हा, आणि आवळे आणताना आहे ना मोठे घ्यायचे आवळे. हे तो आवळे कसे आणले? 20 रुपये पाव किलो आणलेले मोठे, 20 रुपये. आणि छोटे 10 रुपये पाव किलो होते. आणि आवळ्याचा ज्यूस कसा करायचा त्यामध्ये पण आवळे आपण कापून दाखवले ज्यूसच्या रेसिपी मध्ये. टोटल 7 आवळे आहेत ना? हा 7, म्हणजे तू आणले ना पाव किलो तेवढे आहेत सगळे. आता त्याच्यासाठी मी आता काय काय घेतलंय ते बघ. हे आवळे कापून घेतलेले, 1 चमचा मीठ घ्यायचा आहे, म्हणजे चवीपुरतं मीठ घ्यायचं. आणि चटणीमध्ये मीठ कसा बरोबर पाहिजे. ही कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीर अशी जास्त घ्यायची थोडी. आणि थोडं 1 वाटी खोबरा घेतलाय किसून, सुका खोबरा घेतलाय. आपल्याकडे ओला असेल तर ओला पण घेतलं तर चालेल. आपले अर्धा चमचा जिरा घ्यायचा आहे. हे लसूणचे पाकळे घेतले 10-12. आणि आपल्याला खाली आवळ्याची चटणी खायची आहे ना, आपल्याला तिखट जास्त नको म्हणून आपल्याला 4 मिरची घेतली आहे. आता हे सर्व साहित्य आहेत ना मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि वाटायचं. काही एवढं कठीण नाही आहे. आणि आवळ्याची चटणी कशी आपण ज्यूस खातो ना, ज्यूस बनवलेला आहे तो किती हेल्दी आहे. प्रत्येक याच्यासाठी तो ज्यूस चांगला आहे ना, तशी चटणी पण. यात आपण हे पण टाकू शकतो ना, काय ते पुदिना. हा पुदिना पण टाकू शकतो, असला तर पुदिना पण टाकायचा. 1 चमचा मीठ. म्हणजे जेवढं आपण साहित्य घेतलं सर्व टाकून द्यायचं याच्यात. हा सर्व टाकायचं नाही. आता फक्त आपल्याला मिक्सरला लावायचं आहे. अर्धा आहे ना. मिक्सरला लावताना पाणी टाकायचं आपल्याला. हा पाणी टाकूनच वाटायची आहे. आधी थोडं पाणी टाक, नंतर टाक. ताई मीठ टाकला का? हा मीठ टाकला, जिरा टाकला. आता तू आहे ना आवळ्याच्या चटणी बरोबर चपाती खाऊन दाखव. हा काय नाही, मग कोण खाय? ताई. ताई खाऊन दाखवेल. कारण ती आज वरली वाया दादर टू विक्रोली आली आहे, बरोबर ना? आवळ्याची चटणी खायला. पाणी टाकायला लागतो. तर थोडं बारीक झालं ना, हे थोडं पाणी टाकायचं. आणि आपल्याला कसा मसाला वाटतो ना तसं वाटायचं आहे. आपल्याला ह्याच्यात अर्धा ग्लास लागला ना पाणी. हा अर्धा ग्लास पाणी टाकला. आपली चटणी कशी झाली? अशी गरगरीत होईपर्यंत वाटायची पाणी टाकून. गरगरीत झाली आहे ना? एकदम गरगरीत झाली आहे. खाऊन गरगरला पाहिजे अशी लागते रेसिपी. माहितीये का? कैरीच्या चटणी सारखी. चला आता एक कशात काढत आहे? कोणाला दिलीस ना तर कोण बोलणार नाही आवळ्याची चटणी आहे म्हणून, बोलतील कैरीची चटणी. या रेसिपीला बघून एक कमेंट येणार की ही चटणी आपण किती दिवस फ्रीज मध्ये ठेवू शकतो. किती दिवस पण फ्रीज मध्ये ठेवा, पण फ्रीज मध्ये ठेवूनच खायची. ही चटणी तुम्ही आता बघा, हे आपल्याला नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी मध्ये आपल्याला आमला भेटतात. तर या सीझन मध्ये हे तुम्ही खाल्लंच पाहिजे. हे तुमच्या फ्रीज मध्ये जसं आपला सलाडचा बाउल असतो तसं आपलं हे फ्रीज मध्ये असलं पाहिजे तुम्हाला. जेवताना तुम्ही हे नक्कीच खा. 1 चमचा घ्यायची. हो, म्हणजे त्या निमित्ताने आपला आवळा पण पोटात जातो आणि आवळ्यासोबत आपल्याला किती सर्व चांगले पदार्थ गेले. हा, आणि आपण मिरची तर एकदम कमी वापरली. एवढ्या चटणीमध्ये आपण 4 मिरची वापरले, कारण आपल्याला आहे ना आवळे खायचे आहेत. आता बघा हा डब्बा आता आम्ही तुम्हाला टेस्ट करून दाखवू आणि त्यानंतर आम्ही फ्रीज मध्ये ठेवणार आहे आणि रोज 1 चमचा आम्ही खाणार आहे. चला टेस्ट करण्यासाठी आम्ही वरलीवरून खास पाहुणे बोलवलेत. त्यांनी ते आता मीठ टाकायला शिकलेत एकदम. मम्मी तू टेस्ट कर, ताईला टेस्ट करू दे. हा ते सर्व घे, त्यातलं टेस्ट करा. नाही ते काढायला लागते ना.
म्हणजे आपण कसं माहितीये हे आता आपण भांड्यात आता पाणी कसं टाकायचं बोलणार ना. पाणी काय करायचं, हे आता सर्व चटणी काढून घ्यायची आणि यात थोडं पाणी टाकायचं आणि पाणी आलं ना ते आपल्या डाळी बिलीत ओतायचं. बरोबर. हा, फुकट नाही घालवायचं. चला टेस्ट करून दाखवा आम्हाला. आता आम्ही चपाती बरोबर टेस्ट करून दाखवतो. हे आम्हाला टेस्ट करण्यासाठी ठेवली आम्ही आणि तो डब्बा आता बंद करून टेस्ट नाही, चपाती बरोबर खाणार आम्ही. खाणार. हे हा डब्बा आम्ही फ्रीज मध्ये ठेवणार. आणि चला. रोज याच्यातली आपण आहे ना सर्वांनी फॅमिलीमध्ये सर्वांनी एक एक चमचा जेवणाबरोबर खायची. हो नोव्हेंबर सकाळी नाश्त्याला भाजी नसेल तर चपाती भाकरी बरोबर ही चटणी खायची. अजून 2 महिने तुम्ही आम्हाला भेटतील म्हणजे अजून 2 महिने तुम्ही खाऊ शकता. जानेवारी फेब्रुवारीला पण आम्हाला भेटतात. हा, ते आपण फ्रीज मध्ये ठेवूया. हे बघा आता आपण हे नॉर्मल फ्रीज मध्ये ठेवलं, डीप फ्रीज मध्ये नाही ठेवलं. हे डीप फ्रीज आपला वरचा असतो. आपली रेसिपी दाखवली पण आपण दिलला नाही दाखवला मग कमेंट देतात खाली. आणि कितीतरी आपल्या चॅनलला छोटी छोटी मुलं दिलला बघायला त्या येतात. दिवशी काय बोलत होते, दिल आणि पप्पूला मिस केला. हे बघा आता हेड मसाज चालू आहे दिलची. बघा दिलूची नवीन हेअरस्टाईल बघायची आहे. दाखव. हे बघा. बघा आमच्या दिलूची नवीन हेअरस्टाईल. चला आता टेस्ट करून दाखवा आम्हाला. दिलला घालतोय. आज आपले वरलीचे पाहुणे आपल्याला टेस्ट करून दाखवणार आहे. आपली दिल बघा बाजूला आहे. चटणी बनवली की नाही? बनवली. नाही मला दिसली नाही. बनवताना दाखव. घेताना दाखव चटणी. एवढी चटणी घ्यायची हा, अशी नवी घ्यायची आणि खायची आणि दुसऱ्याच्या हाताने खायची. ताई तुला टेस्टिंगला बसवलं इकडे. कशी झाली टेस्ट सांग. आंबट चांगली. की तुम्ही रोज तुमच्या जेवणाच्या ताटात लंच किंवा डिनर कोणत्याही टायमाला तुम्ही 1 चमचा घ्यायची अशी मस्तपैकी. भाजीची पण गरज नाही आपल्याला. आणि आंबट एकदम. आणि आपण अशीच खाऊ शकतो. नवीन स्टाईल मध्ये बसलाय. हे बघ इकडे. इकडे राहो बाफ्या. तिकडे दाखव. मग मी तुला सर्व संपवायचे आहे. ते संपवणारच आहे सगळी, कारण मला आवडते माहिती आहे ना. आणि खूप हेल्दी चटणी. तुम्ही पण नक्कीच बनवा. कमेंट मध्ये सांगा आम्हाला. लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला जास्त आंबट वाटली तर थोडीशी साखर टाका. साखर टाकू शकता तुम्ही आणि पुदिना सुद्धा टाकू शकता तुम्ही. चला थँक्यू सर्वांना. Wish you all a happy Republic Day. तुम्हा सर्वांना गणतंत्र दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.